नमस्कार, एपिक फ्लेवर्स एक स्वागत। आज हम एक नवी रेसिपी करूया, कॅप्सिकम मसाला। हे आम्ही केले रेसिपी वरच्या सुलभस वाटूच्याना मासोल जावका म्हणना कसने ना नारलो आणि कसने ना अशी गड्यान भितर करू जावत तसले आणि बारी रुची येसूची। दोन्ही हॉड कॅप्सिकम घेऊन धुवून ताजे देंट कट्टकोन मागीर ताजे भितर बियनी प्रकाळून सानचकी कट्टकोन दवराती। एक मीडियम साइज तितलो हॉड टमाट घ्या आणि ते दोन त्याची सन्न कट करा। कॅप्सिकम आपशी सन्न कट केले जाले मागीर एक हॉड पियाव साल काण घेऊन ते कट करा। ते कॅप्सिकम कितलो हॉड कट केला तितले हॉड पियाव कट करा। ती पूरा कट करून जातरी गॅसार कायल दवरा ती आणि तका 1 टेबलस्पून तितले तेल घालून घेऊन सान उज्जारी हुन करा। ती तेल तापतरी तका 1 चमचे तितले जीरे घाला। जीरे पटपट म्हणताना तक पियाव घाला। पियाव घालून थोडे वेळ बदले जाले ताजे हरविटान वचते बदले जाले मागीर तक टमाट घाला। टमाट घालून तशींची ताजी हरविटान वचते चिके वेळ भाजिया। दोन्ही भाजून जातरी 1 टेबलस्पून तितले कळमे पिठी घाला। ती तुमकां तीख चड जाय म्हण जाल्यार चिके चडते घाली येता। मागीर अर्ध चमचे तितले गरम मसाला पावडर घाला। ती आणि वापस थोडे वेळ भाजी येते। मसाला चिके बदल्यार लायक रुच जाता। मागीर तका दोन्ही मिरसांग घालून घेऊन समज मिक्स करा। ती आणि तक थोडे उदक घाला। ती मस्त जावका म्हणना हाका हे सुरेरी ते सिज्जू सूर जावचे पडे मुळा लागन अशी थोडे उदक घालचे। अर्ध चमचे तितले मीठ घाला। ती मीठ घालून वापस लायकून मिक्स करून बावडी दंकोन सिज्जा दवरा। ती उदक ऑलमोस्ट आटतय तशी दवरा मागीर गॅस ऑफ करून तुक दवरा। ती कॅप्सिकम मसाला रेडी जाले। पूरी इडली कंचाची वाटी लावून खावं येता, भारी रुची जाता। ट्राय करून पळयात। थँक्यू।